प्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आज माता बाल संगोपन केंद्र जूचंद्र याचं लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे आवडते, आपले सर्वांचे मार्गदर्शक लोकनेते हितेंद्रजी ठाकूर साहेब, उपमहापौर आदरणीय प्रकाश रॉड्रिक्स सर, तसेच सन्माननीय आयुक्त सतीश लोखंडे साहेब, माझे महापौर नारायण मानकर साहेब, तात्या सभापती साहेब, सर्व सन्माननीय सभापती, सन्माननीय नागरिक, उपस्थित असलेले पत्रकार, महिला मंडळ, तसेच MECBचे सर्व सन्माननीय अधिकारी, आज अतिशय आनंद वाटतोय की आज एक चांगल्या दिवशी माता बाल संगोपन केंद्राच्या जूचंद्र जिथे खरोखरच गरज होती, म्हणजे मला अभिमान वाटतो आपल्या लोकनेते हितेंद्र ठाकूरचा की जसं जूचंद्र वगैरे हा पट्टा आहे, हा ग्रामीण पट्टा आहे, तसंच सातिवली म्हणजे दोन्ही बाल संगोपन केंद्र हे ग्रामीण विभागाला दिलेले आहेत. आणि मी सातत्याने आपण जातोय बघतोय की जवळजवळ आताच बघितलं आपण की 9,000 जास्त डिलिव्हरी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये 10% जास्त ही सीझनिंग झालेली आहे. मी आवर्जून इथे सांगतो की त्या दिवशी मी एका हॉस्पिटलला गेलो, जे दुबे आहेत नालासोपाऱ्याला, आपल्याला माहीत आहेत की ते राजकारणात किंवा काय नाही विरोधक आहेत, म्हणजे आपण बघता काय, परंतु त्याने एक अभिमानाने सांगितलं की महानगरपालिकेचे जे माता बाल संगोपन केंद्र आहेत यांनी सर्व दवाखाने बंद केलेले आहेत. म्हणजे जिथे 25-30 रोजच्या डिलिव्हरी व्हायच्या महिन्याला, आज त्यांचा आकडा 8-9 आलेला आहे. म्हणजे फ्रीमध्ये डिलिव्हरी आपली महानगरपालिका जवळजवळ 9,000 जास्त केलेली आहेत, हे आपला शास्त अभिमान आहे. आज शहरामध्ये 7 हॉस्पिटल आहे की जे डायलिसिसचे आपले पेशंट आहेत त्या हॉस्पिटलला, जवळजवळ त्यांची संख्या 672 आहे आणि महानगरपालिका 1,12,00,000 हे वार्षिक त्यांच्यासाठी देत आहे. मी बघतो, आपण बघता डायलिसिसची काय परिस्थिती आहे की जवळजवळ 600-700 रुपये त्याला प्रत्येक राऊंडला खर्च येतो, त्याचा अर्धा खर्च महानगरपालिका करते. ही पहिली महानगरपालिका आहे की आपण 10व्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत, तरीसुद्धा महानगरपालिका अशा पद्धतीने काम करते. आज कित्येक विद्यार्थी, जेव्हा नगरसेवकांनी जेव्हा आपांकडे मॅडमकडे कंप्लेंट केली की कित्येक विद्यार्थी ही शाळा लांब असते त्याच्यामुळे शाळेमध्ये जाऊ शकत नाही, कारण की जाण्यायेण्याचा खर्च त्यांना पडवत नाही, 2-3 मुलं असतात, आपांनी लगेच डिसिजन घेतला आणि सांगितलं की तुम्ही फ्री पास ठेवा. आणि आज जवळजवळ 7,500 विद्यार्थी हे फ्री पास जात आहे आणि वार्षिक आपला जवळजवळ 3 कोटीचा खर्च महानगरपालिका त्यांच्यावर करत आहे. मला अभिमानाने वाटतो, इथे सांगावंसं वाटतोय, जे चांगलं काम आहे ते आपल्याला इथे मी जास्त वेळ नाही घेत, परंतु चांगले काम आहे ते मी सांगतोय. आज जवळजवळ 4-5 ठिकाणी आपल्या अभ्यासिका आहेत, 150-150, 200-200, 250-250 मुलं तिथे इंजिनियर, डॉक्टर, वकील, IAS IPSच्या तिथे अभ्यास करत आहेत. जेव्हा नालासोपाऱ्यामध्ये मी सभापती झालो तेव्हा मजिट्याची जी आपली अभ्यासिका होती ती नवीन करण्याचा प्रस्ताव केला. आज जवळजवळ तिथे 150 मुलं विद्यार्थी शिकत होते. सभापती झाल्यानंतर आम्ही दुसरा मधला हा आम्ही ऑफिस करणार होतो तिथे आपला, आणि ते सर आम्ही ते पूर्ण डिपार्टमेंटला सांगितलं की आपल्याला ऑफिस आहे, ते पूर्ण त्याचं सर्व्हे केलं, त्याचा बजेट काढला, परंतु 150 विद्यार्थी आमच्याकडे आले आणि त्याने सांगितलं आप्पा की आम्ही कोण CA करतो, कोण वकील करतो, कोण IAS करतो, कोण IPS करतो, आमची तेवढी कॅपॅसिटी नाही, आमच्या घरात 1 रूम किचन आहे, कोण चालीमध्ये राहतो, कोणाकडे इन्व्हर्टर आहेत, कोणाकडे नाही आहे. आम्ही लगेच तो काम रद्द केला आणि तिसऱ्या माल्यावर त्यांना 150 मुलांना तिथे आज आम्ही जागा दिलेली आहे आणि आपली मुलं तिथे, कारण 1.5 वर्ष त्यांचं आयुष्य कमी नुकसान झालं असतं त्याचं, म्हणून त्यांना आम्ही तिथे ती जागा दिलेली आहे. आज अतिवृष्टीमुळे आपले बरेच जणांना त्रास झाला, मी महापौर या नात्याने आपले दिलगिरी व्यक्त करतो की जिथे जिथे आम्ही पण कुठे कुठे कमी पडलो, परंतु नक्कीच सांगतोय की आम्ही जिथे जिथे आपल्याला त्रास झाला, जिथे जिथे पाणी साठलं, अशा ठिकाणी कमिशनरला घेऊन, अधिकाऱ्यांना घेऊन,
सभापती आणि नगरसेवकांनी तिकडे तिकडचे नागरिकांना घेऊन जवळजवळ 16 स्पॉट आम्ही बघितलेले आहे की त्याच्यावर नक्की आम्ही एका वर्षाच्या आतमध्ये त्याच्यावर आम्ही उपयोजना करू आणि तसा आमचा सर्वे चालू आहे. मनापासून अभिमान वाटतो या जीवचंद्र गावाचा की मी ती कला असू दे, क्रीडा असू दे, रांगोळी असू दे, काहीही असू दे, जीवचंद्र गाव एक नंबर तालुक्यामध्ये. आणि आज कार्यक्रमाला लोकसंख्या बघितल्यानंतर खरोखरच अभिमान वाटतो आपला की खरोखरच हे जे काय खर्च केलं हे खरोखरच चांगल्या लोकांसाठी केलेलं आहे. आवर्जून सांगतो आप्पा की मला वाटतं वसई महानगरपालिकेमध्ये आपले 115 नगरसेवक आहेत, परंतु डबल मागणी कन्हैया बेटाची असते. हे पहिलं त्याची एकदम परफेक्ट जातं, पहिलं महापौरांकडे येतील, नंतर मॅडमकडे जातील, दादांकडे जातील, नंतर मला लास्टला शेवटी बॉस आहेतच. आणि मला अभिमान वाटतो की अनेक महानगरपालिकेमध्ये नगरसेवकाला एक फंड असतो, पण आपले लोकनेते इथेंद्र ठाकूर असे आहे का तुम्ही फंड घेऊ नका. जे लोक उपयोगी काम असेल मग तो 1 करोड असू दे का 50 करोड असू दे, नगरसेवकाचे कामं तिथे होणार आणि त्या पद्धतीने आमची कामं होत आहे. म्हणून आम्ही बिंदास कुठलेही कामं असतं तर आम्ही नक्की करतो. मी धन्यवाद देतो आजच्या दिवशी की ज्याने ज्याने माता संगोपाळ केंद्राला ज्याने ज्याने मदत केलेली आहे, ज्याने जागा दिलेली आहे, ज्याने तिथे काही मशिनरी दिलेली आहेत आपल्याला, अनेक दानशूर व्यक्ती आणखी येणार आहेत, त्या सर्वांना मी महापौर यांना त्याने आपलं अभिनंदन करतो की असेच आपण दानशूर लोकांनी पुढे यायला पाहिजे, महापौर महानगरपालिकेला आपण सपोर्ट करायला पाहिजे. आणि विशेषतः आवर्जून सांगतो तशीच सोनोग्राफीची जी मशीन आहे ते आमचे बेटा कन्हैयांनी पण दिलेली आहे, त्यांचंसुद्धा मी अभिनंदन करतो आजच्या दिवशी. आवर्जून सांगतो इथे की इथे मला वाटतं आमचे तात्या जवळजवळ 85 किती वर्ष झाले, तात्या 81 वर्षे, 81 वर्षातला व्यक्ती पण फोन करून सांगतो महापौर साहेब इथे आमचे काही काही कामं बाकी आहे. म्हणजे विचार करा की किती जीवचंद्रचे लोक एकदम सक्षम आहेत का एवढ्या वयामध्ये पण आज विचार लोकांचा करत असतात. मी धन्यवाद देतो आपल्याला सर्व कार्यकर्त्यांना की मला माहीत आहे प्रत्येक कार्यक्रमाला जे कार्यकर्ते असतात जीवचंद्रचे हे आवर्जून उपस्थित असतात, मग तो कुठलाही कार्यक्रम असू दे. मी तुमचं आजच्या दिवशी अभिनंदन करतो आजच्या एक चांगल्या कार्यक्रमाला इथे आपण आयोजन केलेलं आहे. मी आपलं तसंच महानगरपालिकेचे अधिकारी डॉक्टर यांचंसुद्धा अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं काम चालू आहे. या कार्यक्रमानिमित्ताने सर्व नागरिकांना मी आजच्या दिवशी शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. ज्यांचा नामोल्लेख आता आपण वारंवार केला त्या आपले सभापती श्री आपा, एक छोटासा विषय माझा आहे की आपण हॉस्पिटल वगैरे खोललेले आहेत, परंतु मी प्रायव्हेट हॉस्पिटलला जेव्हा नेहमी जातोय, अनेक वेळेला म्हणजे पेशंटला बघण्यासाठी जातो, कधीही अनेक आपले नगरसेवक जात असतील, परंतु तिथे जो लघवी चेक करण्याचा, रक्त चेक करण्याचा, म्हणजे ज्या टेस्ट असतात या 2-2 दिवसामध्ये टेस्ट त्यांच्या असतात आणि एका एका टेस्टचे 2500-3000 रुपये किंमत आहे. म्हणजे साधारण आपण जर एखाद्या माणसाचं जर बिल बघितलं आपण, जर 20,000 असेल तर त्याच्यामध्ये 11-12,000 हे टेस्टचं बिल असतं. तर महानगरपालिकेने आपल्याला विनंती करतो की महानगरपालिकेने स्वस्त दरात आपण जर लॅब असं जर तयार केला तर एक चांगलं वाटेल. धन्यवाद. थँक्यू.